राज्यातील 36 तहसीलदारांच्या अचानक बदल्या, शेती नुकसानीचे पंचनामे करण्यास विलंब होण्याची शक्यता। कांदा प्रश्नावर नाशिकचे पालकमंत्री दादा भुसेंनी बोलावली तातडीची बैठक, नाफेडच्या अधिकाऱ्यांसोबत जिल्हाधिकारी कार्यालयात होणार चर्चा। सांगलीमध्ये शेतकऱ्यांची क्रूर थट्टा, शेतकऱ्यांना खत खरेदीसाठी जात सांगणं बंधनकारक, शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट। बारावीच्या गणित पेपर फुटी प्रकरणी बुलढाण्यातून आणखी एकाला अटक, एसआयटी कडून आतापर्यंत 8 जणांना ठोकल्या बेड्या। देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राइब करा, तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका।